नमस्कार मंडळी मी मानसी देवधर सुशमानसी मध्ये आपलं स्वागत करते पंढरपूरचा विठोबा हे अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत आहे आपली संत मंडळी तर विठोबाला माऊली म्हणूनच हाक मारतात साहजिकच आहे म्हणा कारण त्यांच्या हृदयात आई इतकं जवळचं आणि महत्वाचं असं कोणी असेल तर तो विठोबाच आहे संत जनाबाई ही आपल्या एका अभंगात म्हणतात ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई मंडळी हाच अभंग गायचा प्रयत्न करते आवडलं तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद विठाबाई माझे पंढरीचे आई ये ग ये विठाबाई ये ग विठाबाई पण्ढरी से आई ग मासे पण्ढरि चे आग मिठा बाई भीमा न्द्रभागे चरणी च गङ्गा तु चरणी च गङ्गा चरणी च गङ्गा ते चरणी च गङ्गा ये गयेग ये गा तू क्या सही ततवा बायावे तू क्या सही तका बायावे माझे रंगणी नाचावे माझे रंगणी नाचावे माझा रंग तुझे गो

गये गिठा बा विठा